नमस्कार मित्रांनो, मी रविराज शिंदे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो रानगरी परिवारामध्ये। आपल्या सर्वांना माहिती आहे ऊस म्हणजे आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय। पण काहींचं उत्पन्न असतं 60 टन, काहींचं 70, काहींचं 80, काहींचं 100 टन असतं। पण 100 टन ऊसाचं उत्पन्न असणारे लोक खूप कमी आहेत। आणि असंच एक व्यक्तिमत्व माझ्याबरोबर आहेच। आपण त्यांच्याशी चर्चा करून माहिती करून घेऊ की नक्की ह्यांनी हा टप्पा कसा गाठला। ठीक, आपलं नाव सांगा। माझं नाव सचिन शामराव गायकवाड, मुक्काम पोस्ट माडकी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे। अच्छा, तर आपल्या ह्या भागामध्ये तुमचं रेकॉर्ड असलेलं आहे की तुम्ही साधारणतः कारखान्याला 100 टन 105 टन ऊस घालता। हो बरोबर। तर हे कितपत खरे पहिलं सांगा कारण आमचा विश्वास बसत नाही गोष्टीवरती। विश्वास लोकांचा पण नाही बसत, कारण की आम्ही स्वतःहून काय, मी तरी वैयक्तिक कोणाला सांगत नाही की माझा एवढा टन ऊस गावला एवढा टन, पण खरी गोष्ट आहे माझा एकरी 103 टनाचा ॲव्हरेज आहे। अरे वा। आणि आपला कारखाना कुठला आहे? सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, सोमेश्वर नगर, अजितदादांचा। ओके, तर मला एक सांगा साधारणतः आपलं क्षेत्र किती आहे? माझं 7.5 एकर क्षेत्र आहे। अच्छा, आमचा बागायती पट्टा असल्यामुळं आमचं मुख्य पीक ऊसाचं आहे। अच्छा, सोमेश्वरच्या कार्यक्षेत्रात असल्यामुळं 90% ऊसाचं पीक असतं आमचं। आणि मुख्य आमचं म्हणजे आमचं घर चालतं ते ऊसावर चालतं म्हणायचं गेलं तर। आणि ऊसाचं वडिलोपार्जित क्षेत्र असल्यामुळं, बागायती क्षेत्र असल्यामुळं पाणी भरपूर आहे आम्हाला। विहीर धरण जवळ आहे, निराडावा कालवा गेलेला आहे आणि पाणी मुबलक असल्यामुळं आम्ही ऊसाचं क्षेत्र मुळात पहिल्यापासून ऊस क्षेत्राकडेच वळलेलं आहे। अच्छा, तर मला एक सांगा, जे आपण आता 100 टनाचं एकरी उत्पन्न घेते, खरं तर खूपच कमी लोक असतात ज्यांना एवढं उत्पन्न शक्य होतं। तर मला एक सांगा, ह्याचं नक्की तुमचं यशाचा गमक काय? आपण शेतीची मशागत कशी करता? शेतीचे म्हणजे आमचं गायांचा गोठा आहे, गांडूळ खत प्रकल्प आहे आणि आपण शेणखताचा वापर आणि गांडूळ खताचा वापर जास्त प्रमाणात करतो। आणि मेहनत महत्त्वाचं म्हणजे रान तापलं पाहिजे, बरोबर, मेहनत झाली पाहिजे आणि तर उत्पन्न निघायला काहीच हरकत नाही। आणि आम्ही गांडूळ खताचा मुबलक प्रमाणात वापर करतो, रासायनिक पण करतो, रासायनिक शिवाय उत्पन्न निघत नाही, बरोबर आहे। पण नुसत्या ऑर्गॅनिकवर पण एवढं निघतं 80पर्यंत जाते नुसत्या ऑर्गॅनिकवर, पण 100 टनापर्यंत जायला तसं ट्रीटमेंट पण तशी, खतं वगैरे पण तशी वापरायला लागतात। जीवामृत आपण दर महिन्याला वापरतो, गांडूळ खत म्हणजे ऑर्गॅनिक आम्ही 80% खतं हे ऑर्गॅनिक वापरतो। अच्छा, आता मी साधारणतः असं ऐकलं आहे की ज्यावेळेस तुम्हाला जर ऊसाचं उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल, तुमची जमिनीची उभी आडवी नांगरट किंवा त्यात ताग गाडतात, बरोबर, अशा अनेक प्रकार असतात, तसं तुमचं काय आहे का? ताग पूर्वी करत होतो आम्ही, पण आता सध्या आम्ही शेणखतावर भर दिलेलं जास्त, कारण की घरचं शेणखत असल्यामुळं, गाय असल्यामुळं आम्ही शेणखत जास्त प्रमाणात वापरतो। आणि नांगरट महत्त्वाचं म्हणजे नांगरट आम्ही उभी आडवड नांगरट करून 3 ऊस तुटून गेल्यानंतर आम्ही 3 नांगरटी करतो। म्हणजे ज्यावेळेस आपल्याला परत फ्रेश लागण करायची 1/7 लागण असते आमची, बरोबर। 1/7 म्हणजे सुरुवातीला 1/7 गेल्यानंतर आपला सुरुवातीला कारखाना चालू झालेला आहे, ऊस तुटून कारखान्यावर तुटायला जातो, बरोबर। त्याच्यामुळं 1/7 लागण करतो आणि 1/7 वातावरण जरा चांगलं ऊसाला पोषक असल्यामुळं वाढ चांगली होते आणि उत्पन्न चांगलं गावतं। अच्छा, आता आपण सांगितलं की शेणखताचा वापर किंवा गांडूळ खताचा वापर, साधारणतः ह्यामध्ये 2 प्रकार आहेत। तुमचं घरचं शेण असल्यामुळे लोकांनी शेणखत वापरा, गांडूळ खत, तुमचा अनुभव कसा आहे? नाही, शेणखतापेक्षा माझा अनुभव आहे गांडूळ खत वापरावं तुम्ही, कारण की रासायनिक खतामुळे पोत कमी झालेलं आहे क्षेत्रात, बरोबर। आणि 103 टन 100 टन ॲव्हरेज काढायचं म्हणजे तुम्हाला तुमच्या शेतात पण तेवढी ताकद पाहिजे, बरोबर। एवढं उत्पन्न काढायचं म्हणजे तुम्हाला तेवढं खाजगी पण शेताला आवश्यक आहे, नक्कीच, कारण की ते मटेरियल असल्याशिवाय तुम्हाला एवढं उत्पन्न निघू शकणार नाही, बरोबर। त्याच्यामुळं गांडूळ खतामुळं काय होतं, तुमचा पोत सुधारला जातो, उत्पन्न तर वाढतं पण पोत सुधारला जातो। आणि ऊसाला कसं आहे, जास्त पाणी लागत असल्यामुळं तुमचे रासायनिक खतं जर जास्त वापरली तर ते नापीक चं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आता सध्या, बरोबर। आणि उत्पन्न तर घटलेलं आहे, पण तुमच्या जास्त पाण्यामुळं जमिनी पण क्षारपड होऊ लागलेलं आहे, बरोबर। आणि सेंद्रिय खतामुळं, गांडूळ खतामुळं, जीवामृतमुळं काय होतं, तुमचा पोत सुधारतो आणि जमिनी जागेवर राहतात, महत्त्वाचं म्हणजे। साधारणतः 1 एकराला किती शेणखत लागू शकतं? शेणखत आता साधारण एकरी म्हटलं तरी 8 ट्रॉली भरपूर होतं। 8 ट्रॉली म्हणजे 8 डम्पिंग, बरोबर, 2 चाकी एकरी। आणि गांडूळ खत तुम्ही म्हणायला गेला तर एकराला एका डोसला 20 बॅग भरपूर होतात, म्हणजे आपण जे रासायनिक खत जे वापरतो, रासायनिक खताचं आज घ्यायला गेलं तुम्ही विचार करा, 1400-1500 रुपयाला दाणेदार कुठलंही घ्यायला गेलं, बरोबर, अगदी 1840, 1400-1500 रुपयाला एक बॅग मिळते 50 किलोची, पण ती पण ओरिजिनल आहे की नाही आपल्याला माहित नाही, बरोबर। कोत्यावर 1840 आहे, 10-20 आहे, पण आतलं मटेरियल ओरिजिनल आहे का नाही हे आपल्याला माहित नाही, कारण की आता भेसळीचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की तुम्ही जर चेक केलं तर त्यात 50% भेसळ येते, बरोबर, असा विषय। आणि गांडूळ खत असं आहे की कमी खर्चातलं आणि जास्त उत्पन्न देणारं खत आहे, बरोबर। तुमचं जमिनीचा पोत पण सुधारतोय
आणि तुम्ही कमी खर्चात तुमचं उत्पन्न पण वाढवते. बरोबर. आता या ठिकाणी आम्ही एक पाहणी केली की तुम्ही असा एक खूप चांगला उल्लेख या ठिकाणी केला पाण्याचा वापर. आम्ही बघितलेलं की जो कॅनेलचा पट्टा आहे त्या ठिकाणी पहिले शेतकरी काय करायचं की एवढं पाणी सोडायचं की बांधायचा दगड टाकायचा, आवाज आला की बाबा बरोबर पाणी भिजले. ह्याच्यामुळे शेतीचं नुकसान खूप झालं. तुमचा अनुभव कसा की बरोबर आहे. पाणी ऊसाला आपण म्हणतो की पाणी जास्त लागतं. बरोबर आहे, पाणी जास्त लागतं. कारण की जरी तुम्हाला ड्रीपवर जरी केलं तर तुमचं पाण्याची पण बचत होते आणि जेवढं ऊसाला लागते तेवढंच तुम्ही पाणी देऊ शकता. आणि जास्त पाणी पाट पाणी जरी असेल तर तुमचं कधी पण बघा पाट पाण्याला उत्पन्न कमीच निघणार, ड्रीपवर पाणी तुमचं उत्पन्न जास्तच निघणार. अच्छा. आणि ड्रीप असल्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत तुम्हाला खताचे ड्रीपमधली खतं सोडता येतात. तसं पाट पाण्याला कसं आहे, चाळणी बांधणीला फक्त मेहनतीला खत सोडल्यानंतर परत काही खत सोडता येत नाही. अच्छा. तर तुमचं हे सगळं जे आहे ते सगळं ड्रीपवर पूर्ण ड्रीपवर क्षेत्र आहे. कधीपासून आहे तुमचं? 7 वर्षापासून ड्रीप आहे आमचं. अच्छा. त्यामुळे तुम्हाला चांगला म्हणजे उत्पन्न पण सापडतं. आणि महत्वाचं म्हणजे कसं ड्रीपमुळं कामाची पण बचत होते. बरोबर. आणि टायमिंगवर जेवढं पाहिजे तेवढं पाणी देता येतं आपल्याला. आयुष काढा आमच्याकडे आयुष मंत्रालयाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार बनवलेला रोगप्रतिकार शक्ती वाढविणारा आयुष काढा मिळेल. संपर्क निक्सन एंटरप्राइजेस पुणे 91 46 24 15 05 आणि 99 60 74 35. गोष्ट आहे ते बियाणं तुमचं जे जातीचं कुठली जात? 265 जाते कारखान्याने रेकमेंड केलेली. आणि मग बियाण्याचं महत्वाचं म्हणजे कसं होतं, कासाचं ऊसाचं जे बियाणं आहे आम्ही दरवर्षी बदलतो. दरवर्षी नवीन बियाणे प्लॉट तयार करतो आम्ही. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी इथून दरवर्षी आम्ही बियाणे प्लॉटसाठी 1000 डोळे 2000 डोळे हे दरवर्षी आणतो. दरवर्षी बियाणे प्लॉट सेपरेट तयार करायचा आणि त्याचीच लागण करायची. आणि महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमचं बियाणं जर चांगलं फ्रेश असेल तर तुमचं उत्पन्न निघायला काहीच अगदी अगदी तुमचं बियाणं चांगलं पाहिजे, तुम्हाला उत्पन्न हमखास निघालं. तुम्ही जर तेच बियाणं वापरत गेला, जुनं वापरत राहिला तर तुमचं उत्पन्न घटतंय. बरोबर. तुमचं बियाणं फ्रेश पाहिजे. आणि आम्ही दरवर्षी आणि वसंतदादाचं पण तिथला स्टाफ जो आहे तो आम्हाला कायम मदत करत असतो. तिथले जैविक खतं आम्ही दरवर्षी वापरतो. प्लॅन्ट हेल्थ, सॉईल हेल्थ हे जे जैविक खत आहेत बरोबर ते ऊसासाठी खास आहेत. अच्छा. आणि त्यांचा इफेक्ट एवढा आहे जबरदस्त. आम्ही आज 5 वर्ष झालं आम्ही ते खतं वापरतो. अच्छा. प्लॅन्ट हेल्थ आणि सॉईल हेल्थ. आता याच्यामध्ये 1 डोळा आहे 2 डोळा असे तो नक्की काय प्रकार आहे? तुम्ही कुठला लोकांना? आम्ही 2 डोळा पद्धतीचं लागण करतो. 1 डोळा पद्धत केली तरी उत्पन्न चांगलं निघतं. 2 डोळा केले तरी, कारण की कसं होतं आपलं बियाणं घरचं असल्यामुळं आणि बियाण्याचं जरा शॉर्टेज असलं तर 1 डोळा पण करतो. पण 2 डोळा पद्धत कशासाठी येतं? 2 डोळा पद्धत म्हणजे 2 डोळ्यावर ऊस खांडायचा 2 डोळ्यावर आणि 2 डोळा 1 डोळा जरी बाद झाला तर 1 डोळ्याचं ऊस. आणि 1 डोळ्याचं काय होतं, जरी डोळा बाद झाला तर तो गॅप मोठा निघतो आणि तो डोळा बाद झाला तर परत सांडल्यानंतर तो मॅच करत नाही नंतर. त्याच्यासाठी शक्यतो आम्ही 2 डोळ्याची लागण करतो. त्याच्यामध्ये काय फरक पडतो का पैशामध्ये? नाही, रोप आपलं कसं होतं 2 डोळ्याला थोडंसं बेणं जास्त लागतं आणि 1 डोळा केला तर बेणं थोडंसं कमी लागतं. निम्म्या बेण्यातच तुमचं 1 एकर म्हणजे बेणं कमी होऊन. लागणीमध्ये तुम्ही कुठली पद्धत वापरता? बऱ्याच 4 फुटी सरळ सरी वापरतो, खांड टाकत नाही. ड्रीप असल्यामुळे सरळ सरी असते. आणि सुरुवातीला लागणीच्या अगोदर आपण शेणखत वापरल्यानंतर लागण करताना रासायनिक खताचा एक बेसल डोस द्यायचा सुरुवातीला लागणीच्या टायमाला. नंतर मग औषधं फवारणी वगैरे गेल्यानंतर मग साधारण 30 दिवसानंतर दुसरा डोस देतो आपण. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तर सांगितलं की तुम्ही अगोदर कुठली वापरता, तुम्ही आता कुठली पद्धत वापरताय ऊस लावणीची? नाही, पूर्वीपासून आमची 2 डोळा पद्धतच आहे. पूर्वी म्हणजे कसं खांड पद्धत होती. खांड पद्धतीला पाणी जास्त लागायचं. बरोबर. सरळ सरीला पाणी कमी लागतं. त्याच्यामुळे पाण्याची पण आणि आता ड्रीप असल्यामुळे काय पाण्याचा विषय नाही आणि पाणी मुबलक प्रमाणात देण्याची गरज पडत नाही. ऊस ड्रीप असल्यामुळं साधारण 8 तास 10 तास जरी पाणी लावलं तरी भरपूर पाणी होतं. अच्छा. मित्रांनो, बघितलं की काय होतं, बऱ्याच वेळेला आपल्याकडे पाण्याचं आपण भरपूर पाणी सोडतो. अनेक लोक कॅनल्स पण डायरेक्ट ऊसात सोडतात. बरोबर. आणि त्यामुळे ऊसाची वाट लागते. त्यामुळे पाण्याचं नियोजन करणं ड्रीपमधनं खूप महत्त्वाचं आहे. आणि आज कसं काय म्हणते की ड्रीपला पण अनुदान भरपूर मिळतं, त्यामुळे तुम्ही त्याचं नियोजन करू शकता. आता तुम्ही जसं मगाशी उल्लेख केला आपण पाण्याचं पहिलं खतांचं तुम्ही नियोजन कसं काय करता? कुठली आता तुम्ही सांगितलं रासायनिक खताचा आम्ही साधारण 30% वापर करतो. आणि जास्त करून गांडूळ खत, शेणखत आणि लेंडी खत याचा जास्त प्रमाणात वापर. आणि जीवामृतचा वापर आम्ही पहिल्यापासून करतो. जीवामृत म्हणजे आपण देशी गाईचं शेण, गोमूत्र, डाळीचं पीठ, काळा गूळ हे आंबवून आपण दर महिन्याला
ड्रीपमधून सोडतो. बरोबर. मित्रांनो, खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, रासायनिक शेती अनेक लोक करतात. काय कायांना वाटतं की बाबा सेंद्रिय शेती किंवा ऑर्गॅनिक शेती परवडत नाही. तुम्ही जर दोन्हीचा समतोल साधला तर नक्कीच प्रकार तुम्हाला चांगलं उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर मला एक सांगा की आता साधारणतः ऊसाला मजूर कमी लागतात, तरी पण तुम्ही त्याचं नियोजन कसं करता मजुरांचं? मजूर आता कसं होतं, ऊसाच्या खुरापणीला जास्त मजूर लागतं. आता त्यात पण नवीन रासायनिक फवारण्या आलेल्या आहेत, त्याच्यामुळं खुरापणीचा पण खर्च बराचसा कमी झालेला आहे. म्हणजे आता कसं आहे, मजुरांचे शॉर्टेज असल्यामुळे मजूर पण टायमिंगला मिळत नाही. बरोबर. कामगार वर्ग, त्याच्यामुळं मग शक्यतो आम्ही तणनाशक वापरतो. तणनाशक जरी वापरल्यानंतर पण आम्ही त्याला ड्रेंचिंग फवारणीमुळे जो ताण येतो पिकावर, तणनाशक म्हणजे तण जाळतं पण ऊसाला पण त्याचा ताण येतो. बरोबर. म्हणजे तण पूर्ण जाळायचे, ते ऊसाला जाळत नाही पण त्या पिकावर थोडासा ताण येतो, ट्रेस येतो. मग ते भरून काढण्यासाठी सेपरेट आम्ही फवारणी करतो. बरोबर. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आणि मला अजून ठिकाणी विचारायचं होतं की आपण मगाशी एक रोगांचा उल्लेख केला, सध्या हुमणीने धुमाकूळ घातलाय महाराष्ट्रात. हुमणी आमच्याकडे पण भरपूर हुमणी. तर काय त्याला उपाय काय तुम्ही काय? आम्ही हुमणीला म्हणजे कसं होतं, आता हे सापळे वगैरे लावणं, लिंबाची झाडं ज्या शेताजवळ आहेत तिथं हुमणीचा प्रादुर्भाव जास्त राहतो. अच्छा. पूर्वी म्हणजे कसं होतं, आता इथून मागं सावलीसाठी किंवा आपलं ज्या दुपारचं थोडासा विसावा आराम घ्यायसाठी बांधायला यायला झाड असायचे, आता झाडं राहिले. आणि लिंबाच्या झाडामुळं हुमणीचं प्रमाण, जिथं लिंबाची झाड आहे तिथं हुमणीचं प्रमाण जास्तच आहे. त्यासाठी आम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जैविक कीड नियंत्रण हे हुमणीसाठी अत्यंत चांगलं औषध त्यांनी तयार केलेलं आहे. आणि ते दरवर्षी आम्हाला कारखाना सबसिडी तत्वावर आम्हाला ते, जरी आम्हाला ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये 210 रुपयाला ते मिळते 1 लिटर. तेच आम्हाला सोमेश्वर सहकारी साखर कारखाना 1 लिटरची बॉटल 110 रुपयाला देतो. म्हणजे सबसिडी तत्वावर एकरी 2 लिटर ते वापरतो. पण त्याचा पण रिझल्ट एवढा चांगला आहे की ते पहिल्या स्टेजला वापरायचं ते, म्हणजे तुमची हुमणी वाढ व्हायच्या अगोदर ते बीजात असताना ते, कारण की ते जीवाणू आहेत. बरोबर. ते जीवाणू आपण सोडल्यानंतर ते हुमणीवर कंट्रोल करते. बरोबर. तुम्हाला नंतर जरी सोडलं तरी ते रिझल्ट एवढा देत नाही, पण तुम्ही पहिल्या स्टेजला असेल तर ते वापरलं तर अत्यंत चांगला रिझल्ट आहे. आता हुमणीचं प्रमाण आमच्याकडं जवळजवळ 5% फक्त राहिलेलं आहे, 95% कमी झालेलं आहे. नक्की हुमणी काय करतो ऊसाला? ऊसाच्या मुळ्या खाते. मुळ्या खाल्ल्यामुळं वाढ थांबते आणि ऊस पडल्यानंतर वाळून जातो, त्याच्यामुळे नुकसान खूप होतं. दुसरी गोष्ट, मावाचा एक प्रकार आता बऱ्यापैकी कमी होत आला, पण लोकरी मावा आता बऱ्यापैकी कमी झालाय. आणि त्याला पण माव्याला पण, आणि खोडकीड एक ऊसाला लहान असताना तुमचा ऊसाचा पोगार आहे तो शेंडा जुळतो, तर त्याला पण जे आपण मागाशी सांगितलं पण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं प्लांट हेल्थ म्हणून औषध आहे, जैविक औषध आहे. तर त्याची फवारणी केली तर तुमचं हुमणीला पण कंट्रोल करतं, लोकरी माव्याला पण कंट्रोल करतं आणि खोडकिडीला पण कंट्रोल करतं. बरोबर. मी असं ऐकलंय की अनेक जे कारखाने आहेत ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात, शेती विभाग असतो, तसा आपला काय अनुभव सोमेश्वर सहकारी साखर कारखाना हा आमचा म्हणजे जीवाभावाचा आमचा घरचा कारखाना आहे. कारण की आम्ही सभासद असल्यामुळे आम्ही स्वतः मालक आहे. बरोबर. आणि मालक असल्यामुळे आम्हाला तिथलं स्टाफ एवढं सहकार्य करतो. आता शेतकी अधिकारी गायकवाड साहेब, बापूसाहेब गायकवाड साहेब म्हणून, आणि म्हणून आहेत का शेतकी अधिकारी, ते कायम आमच्या प्लॉटवर व्हिजिट देतात. लागण करताना ते मार्गदर्शन करत असतात, कुठली खतं वापरा, कारखान्याला हे तुम्हाला हे खतं आलेलं, हे औषध आलेलं तुम्ही वापरा. तर त्यांचं मार्गदर्शन अत्यंत मोलाचं. म्हणजे कसं होतं, ऊस लागण केल्यापासून तुमचं प्लॉटला आपण कसं म्हणतो की व्हिजिट दिली पाहिजे एखाद्या, तसं आमच्या घरच्याप्रमाणे त्यांच्या घरच्याप्रमाणे आम्हाला ट्रीटमेंट करतात. म्हणजे दर महिन्याला, दर 2 महिन्याला जरी भेटलो तरी साहेब त्या आपुलकीने विचारपूस करतात. आम्हाला शेतकऱ्यांना कोण किंमत देत नाही, पण आमचा कारखाना आम्हाला किंमत देतो, ही आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. बरोबर. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मला या ठिकाणी प्रश्न आहे की जे बाबा शेतकऱ्यांचं 40 टन 50 टन असं उत्पन्न आहे, त्यांना उत्पन्न वाढण्यासाठी त्यांनी अजून काय केलं पाहिजे, अजून काय केलं पाहिजे शेणखताबरोबर? माझं तर म्हणणं आहे, रासायनिक खतं कमी करा. रासायनिक खतं कमी करून तुम्ही घरच्या घरी तुम्ही जीवामृत बनवा, जैविक खतं वापरा, पालापाचोळ्याची खतं तयार करा, गांडूळ खत तयार करा. गांडूळ खत हे कमी खर्च देणार व त्याला सबसिडी पण आहे. बरोबर. गांडूळ खताची बेड तुम्ही घरच्या घरी 2 बेड स्वतःपुरते तयार करून ते वापरू शकता. आणि जीवामृत आता मी तर म्हणेल की रासायनिक खतापेक्षा जैविक खतांशिवाय पर्याय राहणार नाही. बरोबर. कारण की आजाराचं प्रमाण हे रासायनिक खतामुळे, फवारणीमुळे आजकाल मीडियावाले पण सांगतात की हे फवारणीमुळे कॅन्सर वगैरे भरपूर आजार होतात.
पण जैविककडं माझं मत आहे. आणि तुम्ही कमी खर्चात तुमचं उत्पन्न निघणार आहे. बरोबर. रासायनिक खताला तुम्हाला जो 70-80 हजार रुपये खर्च येणार तो तुमचा निम्म्या पैशात तुम्हाला तेवढं उत्पन्न निघणार आहे. त्याच्यामुळं रासायनिक खतांचा खर्च कमी करून तुम्ही जैविक खताकडे वळला तर तुमचा नक्कीच फायदा होईल आणि उत्पन्न पण वाढेल. आणि आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न की आपण जसं म्हणला की मी कारखान्याचं मार्गदर्शन घेतो आम्ही आपण अजून कसं अजून म्हणजे भेटीकडे दिल्यात का वेगवेगळ्या ठिकाणांना तुमचं उत्पन्न वाढण्यासाठी? कारण बऱ्याच वेळेला काय होतं शेतकरी वर्ग कुठे बाहेर पडत नाही, कुठल्या प्रदर्शनाला जात नाही, कुठले सेमिनार अटेंड करत नाही. मग त्या जुन्या परंपरामुळे मग त्यांचं उत्पन्न जरा तुमचा आता अनुभव जर लोकांना तुम्ही सांगू नाही. शेतकऱ्याला म्हणजे कसं आहे आता बाहेर फिरायला म्हणजे टाइमच नाही महत्वाचं म्हणजे. कारण की लागून काम असं सगळी शेतात हे झालं की ते झालं की ते ऊसाची लागण झाली की त्याची औषध चाळणी बांधणी आली, परत बांधणी झाली की ते ड्रेप हातारणं आलं. हे म्हणजे कायम बाकीची सगळी पिकं लागून असतात, कामं लागून असतात. त्याच्यामुळे बाहेर पडता येत नाही शेतकऱ्याला. मी तर म्हणेल की शेतकऱ्यांनी उलट नवीन माहिती घेण्यासाठी नवीन प्लॉटला व्हिजिट द्यावं, त्यांचे मार्गदर्शन घ्यावं, नवीन शेतकऱ्यांचं त्यांच्याकडून माहिती घ्यावी. परत नवीन आणखी काय प्रयोग केले शेतकऱ्यांनी त्याची माहिती घ्यावी, त्यात उतरावं असं मला वाटतं. चालते. मित्रांनो, खूप सुंदर अशी माहिती या ठिकाणी भेटलेली आहे आणि 100 टनाचं यशाचं गमक आहे ते आपल्याला समजलेलं आहे. आपण त्यांच्या ऊसाच्या मागं उभे आहोत. आपण जरा थोडंसं प्लॅन पाहून घेऊ नक्की काय आहे. थोडंसं ऊस दाखवा, थोडीशी माहिती सांगा. आता हा 265 जातीचा ऊस आहे. त्यांच्या लागण आहे 1/7ची लागण आहे म्हणजे हे दिवाळीत आमचा तुटून जाणार. साधारण 17 ते 18 महिन्यात ऊस तुटून जातो आपला. तर आता हा 1 एकराचा प्लॉट आहे. तर ह्याला आपण रासायनिक प्लस सेंद्रिय खताचं ट्रीटमेंट दिलेली. जास्त करून सेंद्रिय खताची ट्रीटमेंट दिलेली. आपण दर महिन्याला जीवामृत सोडतो आहे, गांडूळ खत वापरलेलं आहे, शेणखत वापरलेलं आहे. 65 जातीचं बियाणं आहे. आता ही पेरेची संख्या एवढी आहे कारण की हे नवीन बियाणं वापरलेलं आहे आपण 265. बरोबर. दरवर्षी आपण मांजरीवरून बियाणं आणतो बेने प्लॉटसाठी आणि त्यातलं वापरल्यामुळे ह्याची जाडी आणि पेरेची लांबी ही भरपूर आहे. त्याच्यामुळे उत्पन्न तुमचं नक्कीच वाढतं. मी शेतकऱ्यांना एकच सांगेल की तुम्ही दरवर्षी नाही पण कमीत कमी 2 वर्षांनी तरी बियाणं बदला. बरोबर. बियाणं बदललं तर तुमचं ॲव्हरेज पण वाढणार आहे. आणि ह्यात 265मध्ये जे खोडवा ठेवल्यानंतर जे बारीक जास्त फुटवा निघतो त्याचं प्रमाण कमी होईल आणि उत्पन्न वाढेल. जर जास्त फुट असेल तर उत्पन्न कमी होतं. जास्त फुटवा म्हणजे कसं ते कोंब बिनकामाचे कोंब आहेत, ते खादगी खाऊन नंतर जळून जातात. पण पाहू शकता की त्यांचे जे कोंब आता फुटलेले आहेत अतिशय सगळ्या कोंबांची म्हणजे फुटव्याची चांगल्या प्रकारे वाढ झाल्यामुळं उत्पन्नाला नेमकंच त्यांना फायदा होतो. आपल्या ठिकाणी माहिती भेटलेली आहे. त्यांनी ज्या प्रकारे उल्लेख केला त्यांच्या गांडूळ खताचा, तर ते स्वतः एक शेतकरी आहेत. त्यांचा गांडूळ खताचा चांगला प्लॅन्ट आहे. निरा तालुका पुरंदर त्या भागामध्ये त्यांचं बऱ्यापैकी माणकी गाव आहे. माणकीजवळ त्यांचा परिसरामध्ये त्यांचं चांगलं कॉन्टॅक्ट आहे. जर कोणाला खत लागलं त्यांना नक्की संपर्क. माझं नाव सचिन शामराव गायकवाड, मुक्काम पोस्ट माणकी तालुका पुरंदर. मोबाईल नंबर 9881 84 82 79. आपण पाहिलं असेल की 100 टनाचा जर आपल्याला ऊसाचं उत्पन्न घ्यायचं असेल तर कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे. आपल्याला जर माहिती आवडली असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांचे नंबर देत असतो, त्यांना नक्की फोन करा जेणेकरून आपल्याला एक छोटी त्यांची मदत होऊ शकते. धन्यवाद.